नमस्कार, मी डी.टी. आंबेगावे, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स। सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राइब करा। शिवछत्रपती शिक्षक संघटनेचा ज्ञानेश्वर म्हात्रे सर आगे बढ़ो, ज्ञानेश्वर म्हात्रे सर आगे बढ़ो। जय हिंद, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय। महाराष्ट्रातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या न्याय हक्कासाठी सतत लढा देणारी आणि शैक्षणिक क्षेत्रातील विविध समस्यांवर तोडगा काढण्यासाठी सदैव तत्पर असणारी महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना यांचा दुसरा वर्धापन सोहळा विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर अंबरनाथ इथे मोठ्या उत्साहात साजरा झाला। या भव्य सोहळा कोकण विभागाचे शिक्षक आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला होता। कार्यक्रमाला कोकण विभागासह राज्यभरातून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते। सोहळ्याच्या प्रारंभी संघटनेच्या सेवानिवृत्त पदाधिकारी आणि सल्लागारांचा यथोचित सन्मान करून त्यांचं कार्य गौरवण्यात आलं। यावेळी बोलताना आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे म्हणाले की शिक्षक समाज हा समाज प्रबोधनाचा पाया आहे। शिक्षकांचे प्रश्न हे केवळ त्यांच्या व्यक्तिगत नव्हे तर संपूर्ण शैक्षणिक व्यवस्थेच्या विकासाशी निगडित आहेत। त्यामुळे शिक्षकांच्या सर्वांगीण न्याय हक्कासाठी मी सदैव उभा राहीन। त्यांनी शिक्षकांना भेडसावणाऱ्या विविध समस्या, टप्पावाढ अनुदान, सेवा सातत्य, पदोन्नती, अनुकंपा भरती, जुनी पेन्शन, शाळांची गरज, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न यावर प्रकाश टाकत ठोस मार्गदर्शन केले। यासोबतच संघटनेच्या कार्यकर्त्यांना संघटित राहून शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याचं आवाहन केलं। याप्रसंगी महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे प्रमुख पदाधिकारी, कोकण विभागातील शिक्षक नेते, मान्यवर तसेच राज्यातील विविध जिल्ह्यातून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते। यावेळी कोकण विभागातील विविध पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले। श्री राजेश पाटील यांनी संघटनेचे उद्देश आणि पुढील वाटचाल याबद्दल माहिती दिली। कार्यक्रमाचे निवेदन ठाणे जिल्हाध्यक्ष धनाजी दळवी तर प्रास्ताविक कोकण विभागाचे अध्यक्ष प्रशांत भामरे यांनी केलंय। यावेळी रमेश जाधव, चंद्रकांत पवार, बाळासाहेब सोनजे, एल.आर. पाटील, श्रीकृष्ण खामकर, गुलाब दवणे, लतेश नांदगावकर, विष्णू विशे, प्रमोद घोलप, रामभाऊ मोरे, प्रवीण पाटील, ज्ञानेश्वर मगर, जगन्नाथ खारीक, असलम खान, विठ्ठल गोरे, अरुण भोईर, माणिक दोतोंडे, अरविंद पाटील, रमाकांत घरत, दीपक मोकल, रवींद्र पालवे, राजेंद्र पवार, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते। संपूर्ण कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला। समाजाच्या प्रगतीचे मूलतत्व म्हणजे शिक्षण आणि शिक्षणाचा पाया म्हणजे शिक्षक। काळ बदलतो, पिढ्या बदलतात, तंत्रज्ञान बदलते, परंतु ज्ञानाचा दीप पेटवणारे हात तेच असतात, शिक्षक। परंतु दुर्दैवानं त्यांच्या खांद्यावर संपूर्ण समाजाची उभारणी उभी आहे। त्या शिक्षकांनाच अनेक वर्ष अन्याय, उपेक्षा आणि प्रशासनाच्या गुंतागुंतीचा सामना करावा लागतो। अशा स्थितीत शिक्षकांचा आवाज बुलंद करण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि शिक्षण क्षेत्रातील ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी पुढे सरसावले आहेत कोकण विभागाचे शिक्षक आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे। महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेच्या दुसऱ्या वर्धापन सोहळ्यात त्यांनी दिलेला संदेश हा केवळ भाषणाचा एक भाग नव्हता तर शिक्षकांच्या भावनांचा अनुवाद होता। शिक्षकांचे प्रश्न म्हणजे फक्त व्यक्तिगत समस्या नसून संपूर्ण शिक्षण व्यवस्थेचा आरसा आहेत असं त्यांनी स्पष्ट केलंय। ही विचारसरणी म्हणजे त्यांच्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य आहे। आज शिक्षकांना सेवा सातत्य, टप्पावाढ, जुनी पेन्शन, पदोन्नती, बदली, शाळातील पायाभूत सुविधा तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न अशा अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय। या समस्या केवळ शासनाच्या दारात अर्ज करून सुटणार नाहीत, त्यासाठी संघटितपणे लढा देणं आवश्यक आहे। ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी शिक्षकांना संघटित होण्याचे आणि आवाज बुलंद करण्याचे केलेलं आव्हान हे काळाची गरज आहे। शिक्षक हा फक्त वर्गातील अध्यापनापुरता मर्यादित नसतो, तो समाजाच्या जडणघडणीत मोठा वाटा उचलतो। ग्रामीण भागातील शाळा असोत किंवा शहरातील आधुनिक शिक्षण संस्था, शिक्षक हा मुलांच्या स्वप्नांचा शिल्पकार असतो। म्हणूनच शिक्षकांचा सन्मान, त्यांच्या प्रश्नांचं निराकरण आणि त्यांना योग्य न्याय मिळवून देणं ही समाजाची सामूहिक जबाबदारी आहे। आज जेव्हा समाजात असमानता, बेरोजगारी आणि शिक्षणातील असमान दर्जा यांसारखी आव्हाने येतात, तेव्हा शिक्षकांच्या हक्कासाठी उभा राहणारा आवाज म्हणजे लोकशाहीच्या आरोग्यासाठी आवश्यक अशी ताकद आहे। श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांचं नेतृत्व हे शिक्षक चळवळीला नवीन बळ देणारं आहे। त्यांच्या बुलंद आवाजामुळे शिक्षक वर्गाला आशा, आत्मविश्वास आणि दिशादर्शन मिळत आहे। शिक्षकांचा सन्मान म्हणजे समाजाचा सन्मान, शिक्षकांचा न्याय म्हणजे भविष्यातील पिढीला दिलेली खात्री आणि शिक्षकांचा बुलंद आवाज म्हणजेच परिवर्तनाची नांदी। कोकण विभागाचे शिक्षक आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी उभारलेला हा आवाज पुढील काळात शिक्षक चळवळीला नवी ऊर्जा देईल यात शंका नाही। महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने
आम्ही शिक्षकांच्या न्याय आणि हक्कासाठी निर्माण केले आहे आणि या संघटनेचं मुहूर्तमेढ आम्ही विजयादशमीच्या दिवशी 2 वर्षापूर्वी पुरवलं होतं आणि त्याला आज 2 वर्षे पूर्ण होत आहेत। त्या निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी विजयादशमीच्या मुहूर्तावर दुसरा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी साजरा करत आहोत। या कार्यक्रमामध्ये, या मेळाव्यामध्ये आम्ही आमच्या सोबत असलेले जे आमचे सल्लागार आणि काही सेवानिवृत्त शिक्षक झाले आहेत त्यांचा सन्मान या ठिकाणी केला आहे। संघटनेचे काही सदस्य झाले आहेत, त्या सदस्य झालेल्या लोकांना आम्ही त्यांचे ओळखपत्रसुद्धा या ठिकाणी दिले आहेत। तर त्याचबरोबर संघटना काय काम करते, संघटना कशा पद्धतीमध्ये रुजली पाहिजे, संघटनेचा हेतू काय याविषयी मार्गदर्शनसुद्धा आपण या ठिकाणी आयोजित केलं होतं आणि भरपूर लोक, 500पेक्षा जास्त लोक या 5 जिल्ह्यातून या ठिकाणी या संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त आलेत। विविध प्रकारची मी 2.5 वर्षामध्ये केलेली कामं या ठिकाणी आपण सगळ्यांना सांगितली आहेत। 10,000पेक्षा जास्त कामं आपण करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत। अनेक अनुकंप तत्वावरच्या लोकांना आपण 141 लोकांना आपण न्याय मिळवून दिलेला आहे। अनुदान असेल, पेन्शन असेल, आश्वासित प्रगती योजना असेल, अशैक्षणिक कामं असतील, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, आश्रमशाळा असतील, त्याचबरोबर डिग्री कॉलेज असतील, या सगळ्या शिक्षकांचे जे काही प्रश्न आहेत, ते मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील किंवा संस्था लेवलचे असतील, या सगळ्या प्रश्नांच्या या ठिकाणी उहापोह आपण केला आहे आणि सर्वांना ही संघटना वाढवण्यासाठी आपण मदत करा अशी विनंती केली आहे। हे सर्व काम करत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे असतील आणि आमचे रवींद्र चव्हाण साहेब असतील, उदयजी सामंत साहेब असतील, ही सगळी मंडळी, कोकणातले सगळे नितेजी राणे साहेब असतील, रत्नाजी सरनाईक साहेब असतील, गणेशजी नाईक साहेब असतील, त्याचबरोबर या ठिकाणचे सगळे आमचे आमदार, खासदार असतील, हे सर्वजण सातत्याने माझ्या पाठीशी असतात। म्हणून मला हे काम करण्यामध्ये यशस्वी येत असते। खास करून रवींद्र चव्हाण साहेब जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि आमचे ते सातत्याने सगळ्या कामामध्ये मला मदत करत असतात। ते अत्यंत प्रभावीपणे आमचे जे काही शिक्षकांचे प्रश्न असतील ते माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचत असतात। गिरीजी महाजन साहेब असतील, त्याचबरोबर पंकजी भोयर साहेब राज्यमंत्री असतील, हे सगळे लोक सातत्याने या संघटनेला आमच्या सातत्याने शिक्षकांची कामं करण्यासाठी मदत करत असतात। आज संघटनेचा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी आनंदामध्ये, उत्साहामध्ये साजरा केला आहे। शिक्षकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन ऊर्जा आणि प्रेरणा, प्रोत्साहन भरण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे। आज दसरा आहे, आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना, सर्व शिक्षक बंधू भगिनींना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो। प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा दसरा आनंद, ऐश्वर्य, संपन्न आरोग्य असं लाभो असं ईश्वराला प्रार्थना करतो आणि आपल्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देतो। धन्यवाद। जुनी पेन्शन बघा, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचे आमचे 26,000 शिक्षक आहेत राज्यात। शासनाने एक आदेश काढला की ज्यांची जाहिरात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची असेल अशा शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन दिली जाईल। मात्र आमची नियुक्ती ही 2005 पूर्वीची आहे, जाहिरातसुद्धा 2005 पूर्वीची आहे। मात्र त्यावेळेला आम्ही विनांतत्वावर असणार किंवा आम्ही टप्प्यावर आहोत, अंशतः अनुदानावर आहोत, म्हणून आम्हाला पेन्शनपासून वंचित ठेवलं गेलं आहे। सुप्रीम कोर्टामध्ये कार्यवाही सुरू आहे। निश्चितपणे राज्य शासनाला विनंती करून राज्य शासन त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन येणाऱ्या दिवसात लवकरच जुनी पेन्शन 26,000 शिक्षकांना देण्यासाठी प्रयत्न करेल। याकरता मी शिक्षक आमदार म्हणून सातत्याने प्रयत्न करणार आहे। अनुदानाचा विषय तर सुटलेच आहे, आता टप्पा अनुदानाचा विषय सुटलेला आहे। आता 80% लोक पोहोचले आहेत, काही 40वर जाणार, काही 60वर जाणार, काही 80वर आले आहेत, काही 99-20% आले आहेत। त्यांचा अनुदानाचा प्रश्न माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासित दिलं आहे की 1 ऑगस्ट 2025 पासून त्यांना अनुदान मिळेल। त्यामध्ये काही राहिले लोक आहेत, त्रुटीपूर्ततावाले आहेत, त्याचबरोबर काही शेवटच्या वर्गाच्या पटसंख्येवाले किंवा अन्य काही छोट्या अडचणी आहेत, त्या सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करतोय आणि निश्चितपणे मला असं वाटतं राज्य सरकार हे सर्वांच्या सोबत राहून काम करेल आणि त्याकरता एक आमदार म्हणून सातत्याने मी प्रयत्न करत राहतो। सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स।